काल रे बारी फिल्म करून बरं वैसरला आहे तू किती खबर रे ओय रे फिल्म करचे रे फिल्म नाही रे बॅनर किंचे रे बॅनर किती कोणी दिवचे रे प्रिंटिंग प्रिंटिंग नाही साहेब किंच्या बॅनर रिलीज करते आम्ही सारलं रिलीज ही सार लेंगे रिलीज आमच्यात रे ट्रेंडिंग शील्ड आणि मुझे ओन रॅन मॅग्नेटो फिल्म्स काही भाऊ बोले रेंजर रे आओ बोले ना रे पाचे किचूर सकेल चूर सकल आमच्या रॉबर्ट रेंजर रे त्याचे किल्ले सकेल रे अच्छा सकल ओय तर आमच्या शिवाजी रेंजर रे ते लगीत आहे रे जॉन त्याचे चूर सकेल आणि की सकल आमच्या रेस्त्री रेंजर म्हणे करताय रे ना रे त्याचे किल्ले होई रे पाचा की वैरा रे त्यामुळे पाचा की वैराला तुम कर रे तिथं जायचं बचाव नाही रे चांगलं बरं ऍक्टर बरं कोण रे याला मुझे फिल्म त्यांना ऍक्टर्स ओढवले रे ओढवडले काला म्हणते रे मला पुरा एक्सपिरियन्स घे करेक्ट एक्सपीरियन्स टू प्लस ब्रँड ओढले हा म्हातारा बरा गल फिल्म बघते नाही ते बरं सोड रे आता एक फंडिंग काही जाऊन रे फंडिंग असं नाही रे क्राउड फंडिंग रे क्राउड फंडिंग लोकांचे लुटते नाही ओ नो स्टार म्हण रे क्राउड फंडिंग लोकांचे लुटचे नाही कोण ना गेले इल्ले चड असत पळय तांणी आमकां सपोर्ट करून इल्ले दिवचे रे मोगान लुटते मोगान लुटचे नी भावा मोगान आमी इसारचे तांणी मोगान दिवचे ओके सॉरी बेजार करणार आहे नाही रे हे दोन सर काय म्हणे यायला इल्लेचे ಎಂತನೇ ರೀ ಇದು ಸ್ವಲ್ಪ ಕಾಯಿ ನಾರಿ ಹೋರ್ತವ್ ಟ್ರೈ करते आता काय लोक काही उमेद दाखवतात ना म्हणता ते होई रे येणे पिढ्या चढल्या त्याने मार्गाई वाढल्या मध्ये पेट्रोलाची त्यांची गरज येते ना त्यांच्यामध्ये त्यांनी काही रे तुका दिमके हे होई रे करेक्ट रे ये तू काय ले दिल्या बरे आले हां दिता ना तुका हां सपोर्ट दिता तू दाटू दिता सपोर्ट एक मिनिट हॅलो I'm coming. Tera na, dito sa update. Yes. When you add more flavor, I'm coming to the color of life. I say ya, no more fighting. Everyone's hyping. Kick it to the mix, cause they all tighten. When you're alive, you never really ever die. No laws, no kings, no need to testify. When you're alive, you never really ever die. No crooks, no strings, no one explaining why. When you're alive, you never really ever die. No laws, no kings, no need to testify. When you're alive, you never really ever die. No crooks, no